नमस्कार. मी विशाल चडेकर. मी NCMमध्ये काम करतो आहे आणि इकडे आम्ही संवर्धन आणि संशोधनाचं काम करतो आहे. तर आज आपण इकडे रासरोळी मंदिर आहे आणि त्याच्या आजूबाजूला असलेली ही झाडं म्हणजेच देवराई आहे, तिकडे आलेलो आहेत. तर साळ पुनर्वसनची शाळा श्री संकेत सर यांच्या मार्फत आपण इथे आलो आहोत आणि त्यांनी जो मुलांसाठी असे उपक्रम राबवत आहेत. उपक्रम म्हणजे जी आपली देवराई आणि जंगलाशी असलेलं जे नाळ आहे ते आपलं आता हे मॉडर्नायझेशन होत आहे, ह्या चाललेल्या आपल्या प्रोसेसमध्ये आपण विसरत चाललो आहे. तर हे संकेत सरांच्या माध्यमातून आपण अशी आज इथे एक ट्रेल केलेली आहे, म्हणजे मुलांना देवराईची माहिती आणि देवराई काय आहे, देवराईचं महत्त्व काय आहे आणि मुलांना कुठेतरी आपण ह्या निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करत आहेत संकेत सर असे. आणि असेच हे उपक्रम असेच चालू राहावेत, कारण असे उपक्रम चालू राहिलेत किंवा चालू झालेत तर मुलांना जी आपली तुटलेली नाळ आहे ती परत कुठेतरी जोडता येईल आणि आपल्याला निसर्ग संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी याचं खूप मदत होईल.